नमस्कार मित्रांनो. तर कन्यादान सिरियलच्या आजच्या भागामध्ये आपण बघितलं की ऋषी कामावरून घरी येतो आणि विचारतो की वेदा कुठे आहे. तर वहिनी म्हणतात की वेदा देवपूजा करते आहे आणि तेही यावेळी. ऋषी लगेचच वेदाकडे जातो आणि म्हणतो, वेदा तू बरी आहेस ना. तर वेदा मान डोलावते. पुढे ऋषी म्हणतो, हे बघ वेदा, आपल्या दोघांमध्ये जे काही पर्सनल घडेल ते आपण दोघांमध्येच ठेवूया, हे आपल्या फॅमिलीला कळायला नको. पुढे ऋषी म्हणतो, तू जेवली का. तर वेदा म्हणते की नाही. तशा नंदाताई विचारत होत्या पण मी नाही म्हणाले. तर ऋषी म्हणतो, तू का नाही जेवलीस. तर वेदा म्हणते, तू न जेवताच कामावर निघून गेला, मग मी कशी जेवणार. हे सगळं ऐकून ऋषीला खूपच छान वाटतं. पुढे ऋषी म्हणतो, चल मग आपण दोघे जेवूयात. आणि तो तिचा हात पकडून तिला जेवायला आणतो आणि जेवण वाढू लागतो. हे सगळं केदार आणि मकरंद बघत असतात. तर केदार म्हणतो, ऋषी आपण आदर्श नवरा कसा आहे हे दाखवून देण्याचे काम करत आहे. मी आधीच म्हटलं होतं की वेदाशी लग्न करू नको, नाहीतर तुला अशीच कामे करावे लागतील. तर हे सगळं ऐकून वेदाला खूपच वाईट वाटतं आणि तिला खूप रागही येतो. तर ऋषी तिला म्हणतो, तू असं लक्ष देऊ नको यांच्याकडे, आमच्या फॅमिलीमध्ये थोडं असंच असतं. तर बघूया आता पुढील भागामध्ये अजून काय काय घडते ते. अशाच नवनवीन मराठी अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.